गुड मॉर्निंग फ्रेंड्स अँड वेलकम वन्स अगेन. सो आपण बघतो टॉपिक ॲटॉमिक स्ट्रक्चर किंवा स्ट्रक्चर ऑफ ॲटम्स अँड न्यूक्लियाय किंवा ॲटम्स मॉलिक्युल्स अँड न्यूक्लियाय. आपण लास्ट लेक्चरला बोर्स पॉस्ट्युलेटवरती कॉन्सन्ट्रेट केलेलं होतं. आता बोर्स पॉस्ट्युलेट्स नंतर हायड्रोजन स्पेक्ट्रम हा एक त्याच्यामधला इम्पॉर्टंट पॉईंट आहे. त्यासाठी आधी बोर्स पॉस्ट्युलेटची सगळी थेरी तुम्हाला व्यवस्थित समजणं गरजेचं आहे. आता हे स्पेक्ट्रल लाईन्स वगैरे काय आहे बघा, तर हायड्रोजन ॲटमशी आपण स्टडी करतो. तर हायड्रोजन ॲटमला जर हीट केलं, ओके, हायड्रोजन ॲटम हीट केलं आपण, तर तो काय करतो की रॅडिएशन्स इमिट करतो आहे. मग रॅडिएशन्स इमिट करतो म्हणजे काय, डिफरंट फ्रिक्वेन्सीज, डिफरंट वेवलेन्थ्स किंवा लाईन्स इमिट करतो, ज्याला की आपण स्पेक्ट्रल लाईन्स म्हणतो. मग त्या लाईन्समध्ये आपल्याला 5 लाईन्स आपल्याला थोडक्यात मिळाल्या होत्या किंवा 5 सेरीज आपल्याला मिळाल्या होत्या. त्या सेरीची नावही मी तुम्हाला सांगितली होती, एल, बी पी, बी पी, लेमन, बाल्मर, पाशन, बरोबर, ब्रॅकेट आणि पी फंड, अशा 5 सेरीज आपण बघितलेल्या होत्या. सो आज तेच आपण इन डिटेल थोडंसं कंटिन्यू करूया. किंवा आपण एक फॉर्म्युला बघितला होता, 1/λ इज इक्वल टू आर इंटू ब्रॅकेट 1/n² मायनस 1/m². एन म्हणजे लोअर ऑर्बिट, एम म्हणजे हायर ऑर्बिट, ओके, आर म्हणजे कॉन्स्टंट, ज्याला की आपण रीडबर्ग्स कॉन्स्टंट म्हटलं होतं. ओके, तर आज आपण त्या कॉन्स्टंटचा स्टडी करूया, त्याची व्हॅल्यू कशी आली किंवा तो फॉर्म्युला कसा आला, या सगळ्याचा स्टडी करूया. पण त्याच्या आधी एक छोटेसे 2 थेरॉटिकल पॉईंट्स आहेत, ते पॉईंट्स बघूया, म्हणजे थोडंसं आपल्याला पुढचं इन डिटेल समजायला मदत होईल. ओके, सो पॉईंट इज ओरिजिन ऑफ स्पेक्ट्रल लाईन्स. ओरिजिन ऑफ स्पेक्ट्रल लाईन्स. ओके, आता स्पेक्ट्रल लाईन्स वगैरे हे आपल्याला कळलं की हायड्रोजन गॅस हीट केल्यानंतर तो रॅडिएशन्स इमिट करतो, म्हणजे तो डिफरंट वेवलेन्स, डिफरंट फ्रिक्वेन्सीच्या लाईन्स इमिट करतो. मग त्या वेगवेगळ्या लाईन्स सेरीज आपल्याला मिळतात. बट ओरिजिन म्हणजे काय बघा, जनरली काय सांगायचं, ग्राउंड स्टेट. ग्राउंड स्टेट म्हणजे न्यूक्लियसच्या अराउंड असलेली पहिली स्टेट, आपण ग्राउंड स्टेटला पहिली स्टेट म्हणूया. ओके, ग्राउंडच्या वरची जी स्टेट असते त्याला फर्स्ट एक्साइटेड स्टेट म्हणायचं. ओके, एक लक्षात ठेवा, फॉर ग्राउंड स्टेट, इथं लिहितो मी हवं तर, फॉर ग्राउंड स्टेट, ग्राउंड स्टेट जी आहे त्या ग्राउंड स्टेटसाठी काय करायचं, एनची व्हॅल्यू 1 कन्सिडर करायची. काय म्हटलं मी, ग्राउंड स्टेट असेल तर एनची व्हॅल्यू 1 असते. ग्राउंड स्टेटच्या वरची जी स्टेट असेल, आता हायर वरती जातो ना आपण, सो एक्साइटेड स्टेट म्हणायचं त्याला. मग ती कसली असेल तर फर्स्ट एक्साइटेड स्टेट असेल. बघा, फर्स्ट एक्साइटेड स्टेट असेल. मग मला फर्स्ट एक्साइटेड स्टेटसाठी एनची व्हॅल्यू किती असेल सांगा, सेकंड असेल. सो फर्स्ट एक्साइटेड स्टेट EXC. सो फर्स्ट एक्साइटेड स्टेटसाठी एनची व्हॅल्यू 2 असेल. नेक्स्ट, जर सेकंड एक्साइटेड स्टेट म्हटलं, सेकंड एक्साइटेड स्टेट म्हटलं तर एनची व्हॅल्यू काय करायची, 3 करायची. हे थोडंसं आधी समजून घ्या. ग्राउंड स्टेट म्हणजे एनची व्हॅल्यू 1, त्याच्या वरची म्हणजे एक्साइटेड स्टेट, त्याच्याही वरची म्हणजे त्याच्या पुढची एक्साइटेड स्टेट. सो जसजसे एक्साइटेड स्टेट वाढतील तशी एनची व्हॅल्यू काय होणार आहे, वाढत जाणार आहे. म्हणजे एन इज इक्वल टू एम इज इक्वल टू, जर एन इज इक्वल टू 1 असेल तर एम इज इक्वल टू 2 असेल, त्याच्या वरची स्टेट म्हणून ना. सो लोअर मोस्ट ऑर्बिट, हायर मोस्ट ऑर्बिट, असं करत जायचं, वरती वरती जायचं. ओके, सो ग्राउंड स्टेट म्हणजे एनची व्हॅल्यू 1, फर्स्ट एक्साइटेड म्हणजे पहिल्यासाठी एनची व्हॅल्यू 2 करायची, फोर्थ एक्साइटेड स्टेट म्हटलं की एनची व्हॅल्यू 5 करायची. हे थोडंसं आपल्याला कुठेतरी न्यूमेरिकलसाठी लागेल. ओके, फर्स्ट ऑर्बिट, द फर्स्ट ऑर्बिट that is ground state, the first orbit that is ground state has, ground state म्हणजे काय, एनची व्हॅल्यू किती, 1, has, बघा, ग्राउंड स्टेट हॅज मिनिमम एनर्जी. मिनिमम एनर्जी तुम्हाला आठवतं, आपण एनर्जीचा फॉर्म्युला बघितला आहे, एनर्जी इज इक्वल टू -13.6/n². EV मध्ये इथं ते झेड वगैरे होतं, ते नाही लिहिलं तरी चालतं, झेडची व्हॅल्यू सध्या तरी 1 म्हणूया आपण. सो हायड्रोजनसाठी, सो EN इज इक्वल टू -13.6/n². आता ग्राउंड स्टेटसाठी मला सांगा ही एनर्जी किती असेल, तर ग्राउंड स्टेटसाठी बघा, फॉर ग्राउंड स्टेट म्हटलं की एन किती घ्यावं लागेल,
1 घ्यावा लागेल ना. सो n1 घेतला तर हे en आहे तसंच राहील ना, म्हणजे en किती राहील -13.6 eV राहील. इलेक्ट्रॉन व्होल्टमध्ये राहील बघा, ही जूलमध्ये पण आपण लिहू शकतो ना. ओके, सो दिस इज द एनर्जी फॉर द ग्राउंड स्टेट. आणि ही एनर्जी कशी असतं सांगितलं, मिनिमम असते. आता मला सांगा ग्राउंड स्टेट म्हटलं की आपण मिनिमम एनर्जी कन्सिडर करायची. ओके, आता फर्स्ट एक्साइटेड स्टेट, मग फर्स्ट एक्साइटेड स्टेटसाठी n ची व्हॅल्यू किती घ्यावी लागेल, 2 घ्यावी लागेल ना. मग 2 जर घेतलं इथं तर en किती येईल बघा, तर हे -13.6 ला आपल्याला 4 न डिवाइड करावं लागेल, बरोबर ना. म्हणजे हे नियर अबाउट -3, 4 त्रिकोण 12 ना, सो 3.4 EV म्हणूया. असंच मला सांगा आपण सेकंड एक्साइटेड स्टेटसाठी सुद्धा एनर्जी काढू शकतो. तिथे n ची व्हॅल्यू 3 पुट करायची म्हणजे 9 न डिवाइड होणार. म्हणजे मला सांगा पहिली -13.6 मिळाली आणि दुसरी एनर्जी -3.4 मिळाली. म्हणजे एनर्जी काय होत चाललेली आहे, तर एनर्जी वाढत चाललेली आहे बघा. सो एनर्जी वाढत चाललेली आहे. अर्थ लक्षात येतोय, सगळ्यात ग्राउंड स्टेटला अगदी लोएस्ट एनर्जी आहे, तिथून एनर्जी आता काय होत जाणार आहे, वाढत जाणार आहे. आता थोडंसं याच्यामध्ये वेव्हलेंथचा विचार करूया. आपण काय म्हटलंय, समजा ही ग्राउंड स्टेट आहे, ग्राउंड ऑर्बिट, आणि हे फर्स्ट ऑर्बिट आहे. याच्यासाठी आपण n1 घेतलं, याच्यासाठी आपण n2 घेतलं. 2 ऑर्बिटचा आपण इथं विचार करतोय. याच्यासाठी n = 1 असताना पहिल्या केससाठी एनर्जी काय म्हटलं आपण, मिनिमम म्हटलं ना, बरोबर. ओके, एनर्जी मिनिमम. आता मला सांगा E = आपण काय लिहितो, h न्यू लिहितो ना, सिंपल. ॲज वेल ॲज E = आपण hc/λ लिहूया. सो एनर्जी आणि लॅम्बडामध्ये कसं रिलेशन आलं बघा, इनव्हर्सली रिलेशन आलं. चालेल, हा फॉर्म्युला लिहू शकतो आपण, बोर सांगतोय ना. सो ई आणि लॅम्बडामध्ये इनव्हर्स रिलेशन आलं. मग पहिल्या स्टेटसाठी लॅम्बडा कसा असेल मला सांगा, साहजिकच मॅक्सिमम असेल. ही कन्सेप्च्युअल आहे, हे कन्सेप्च्युअल लक्षात ठेवावं लागेल CET पॉईंट ऑफ व्ह्यू. थेरी नुसती पाठ केली, वाचली आणि लिहिलं म्हणजे सगळं आलं असं नाही. ॲक्च्युअल काय आहे त्याच्यामध्ये, ह्याच्यावर मग कसाही क्वेश्चन आला तरी तो ट्राय करायला जमतो किंवा तुम्ही ट्राय करून तो सॉल्व्ह करू शकता. सो ग्राउंड स्टेटसाठी एनर्जी सगळ्यात कशी असते, मिनिमम असते. ओके, तेव्हा मग लॅम्बडा कशी असेल सांगा, मॅक्सिमम असेल. मग जसं आपली एनर्जी वाढत जाईल, मग मला सांगा सेकंड केस म्हणतो, मग सेकंड केसला n काय झाला, 2 झाला. n2 झाला म्हणजे एनर्जी काय झाली, वाढली, मॅक्सिमम होणे इन्क्रीज झाली. मग तेव्हा लॅम्बडा काय होत जाणार आहे, कमी होत जाणार आहे. ओके, मग सगळ्यात हायर मोस्ट ऑर्बिट असेल, सगळ्यात एक्साइटेड ऑर्बिट असेल तर लॅम्बडाची व्हॅल्यू ही सगळ्यात कमी असेल, ज्याला शॉर्टेस्ट वेव्हलेंथ म्हणतात, ज्याला की सेरीज लिमिट असं म्हणतात. त्याच्या पुढे समजते केस. सो दिस इज द रिलेशन बिटवीन एनर्जी अँड लॅम्बडा. सो आपण ओरिजिन ऑफ स्पेक्ट्रल लाईनमध्ये पहिल्यांदा सांगितलं की पहिल्या ऑर्बिटची एनर्जी ही जास्त असते, मग ग्राउंडची सांगितली, सेकंडची सांगितली. नेक्स्ट पॉईंट, द एक्साइटेड स्टेट. ओके, एक्साइटेड स्टेट in the atom मधल्या excited state, the excited state in the atom has increasing energy, increasing the energy, बरोबर का. एनर्जी काय होत जाते, वाढत जाते. म्हणजे as n increases the energy is also increases. ओके, सो ह्याला म्हणजे जशी ऑर्बिटची संख्या वाढत जाईल, n वाढत जाईल ना, 2, 3, 4, तशी एनर्जी पण काय होत जाईल, वाढत जाईल असं सांगितलेलं आहे. ओके, द इलेक्ट्रॉन पुढे काय सांगता येतं बघा ह्या ओरिजिनमध्ये, द इलेक्ट्रॉन इन एक्साइटेड स्टेट. समजा एक एक्साइटेड स्टेट आहे सगळ्यात शेवटची आणि ज्याच्यामध्ये इलेक्ट्रॉन फिरतोय. ओके, मग तो फिरतोय म्हणजे त्याची एनर्जी कशी आहे, वाढत चाललेली आहे ना, एनर्जी वाढत चाललेली आहे. सो एनर्जी वाढते म्हणजे तो फिरतोय, फास्ट फिरतोय असं आपण म्हणूया. सो द इलेक्ट्रॉन इन द एक्साइटेड स्टेट इज नॉट स्टेबल. ओके, मग तो स्टॅबिलिटी आणण्यासाठी काय करेल, तो तिकडून तो जंप करेल, कुठं ग्राउंड स्टेटला जायला बघेल. ओके, सो द इलेक्ट्रॉन इन द एक्साइटेड स्टेट ट्राय टू जंप कुठं जंप करायला बघेल, ट्राय टू जंप इन द ग्राउंड स्टेट टू मेक स्टेबल, ग्राउंड स्टेट टू गेट स्टेबल. तो स्टेबल होण्यासाठी कुठं जायचा प्रयत्न करेल, तर तो
ग्राउंड स्टेटमध्ये जायचा प्रयत्न करेल. आणि बोर तिसऱ्या पॉस्ट्युलेटमध्ये काय सांगतो, जेव्हा असं होतं इलेक्ट्रॉन हायर मोस्ट ऑर्बिटमध्ये लोअर मोस्ट ऑर्बिटमध्ये जातो तेव्हा तो काय करतो, एनर्जी रेडिएट करतो. ओके, दस द एक्साइटेड इलेक्ट्रॉन किंवा एक्साइटेड स्टेट इलेक्ट्रॉन radiate energy, okay, radiate energy is equal to h nu. किती एनर्जी रेडिएट करतो, तर E इज इक्वल टू एच न्यू रेडिएट करतो. सो हे स्पेक्ट्रल लाईनचं ओरिजिन आहे. मग एनर्जी रेडिएट केली म्हणजे फ्रिक्वेन्सी आली, वेवलेंथ आली, मग ते 5 प्रकारच्या लाईन्स मिळतात आपल्याला. लेमन मिळते, बाल्मर मिळते, पॉशन वगैरे, ते सगळ्या 5 लाईन्स मिळतात. ओके, सो प्रत्येक लाईनसाठी मग एनची व्हॅल्यू बदलत राहते, एमची व्हॅल्यू बदलत राहते. मग तुम्हाला मी एन आणि एमच्या व्हॅल्यू पण सांगितलेल्या आहे. सो दिस इज अबाउट जस्ट द ओरिजिन ऑफ द स्पेक्ट्रल लाईन. सो ओरिजिन ऑफ द स्पेक्ट्रल लाईन शोज द ग्राउंड स्टेट किंवा एक्साइटेड स्टेट, देन द एनर्जी ऑफ द ग्राउंड स्टेट, एनर्जी ऑफ द एक्साइटेड स्टेट अँड सम ऑफ द theoretical point. So write down this. ओके, सो आपण आता पुढचा पॉईंट बघूया. ओके, हा थेरॉटिकलच आहे, अजून एक थेरॉटिकल पॉईंट आहे. काही डेफिनेशन्स आहेत, त्या डेफिनेशन्स आपण बघूया. एक्साइटेशन एनर्जी, एक्साइटेशन, आता एक्साइटेड स्टेट बघितली. ओके, सो आता बघूया एक्साइटेशन एनर्जी. एक्साइटेशन एनर्जी सिंपल बघा, नावातच आहे. आपण 3 डेफिनेशन बघणार आहोत. एक एक्साइटेशन एनर्जी, एक बाइंडिंग एनर्जी, ग्रॅव्हिटेशनमध्ये ही बाइंडिंग एनर्जी झाली होती बघा, एक बाइंडिंग एनर्जी, आणि तिसरा पॉईंट जो आहे ती म्हणजे आयनायझेशन एनर्जी. आयनायझेशन, थर्ड पॉईंट इज आयनायझेशन एनर्जी. बघा अर्थ सोपा आहे तिन्हीचा, म्हणून मी असं लिहितो थोडंसं. आयनायझेशन एनर्जी, 3 एनर्जीज आहेत आपल्यासमोर. एक एक्साइटेशन एनर्जी, एक बाइंडिंग एनर्जी आणि एक आयनायझेशन एनर्जी. ह्या तिन्ही एनर्जीचा अर्थ सेम आहे. अर्थ सेम आहे म्हणजे काय, की इलेक्ट्रॉन ग्राउंड स्टेटमधनं काय जातो, हायर मोस्टमध्ये जाईल, पण पुन्हा हायर मोस्टमध्ये फिरतो पुन्हा ग्राउंड स्टेटला येतो. ही कन्सेप्ट आहे बोरच्या मॉडेलनुसार किंवा हायड्रोजन स्पेक्ट्रममधली. तर आयनायझेशन एनर्जी म्हणजे कुठली, तर इलेक्ट्रॉनला एक अशी एनर्जी मिळते की तो ग्राउंड स्टेटमधनं एक्साइटेड स्टेटमध्ये जातो. ओके, सो द एनर्जी ऑफ an electron to jump, किंवा द एनर्जी गिवन टू द इलेक्ट्रॉन असं पण म्हटलं तर चालेल, किंवा द एनर्जी ऑफ एन इलेक्ट्रॉन टू जम्प फ्रॉम कुठून, ग्राउंड स्टेटमधनं जम्प करणार होता तो, ग्राउंड स्टेट टू ॲन कुठल्या स्टेटमध्ये, एक्साइटेड स्टेट. बघा, इज कॉल्ड ॲज एक्साइटेशन एनर्जी. एक्साइट झाला इलेक्ट्रॉन. मग इलेक्ट्रॉन एक्साइट होणार आहे म्हणजे कुठनं, ग्राउंडमधनं एक्साइट होणार आहे. ग्राउंड म्हणजे काय म्हणतो बघा, सगळ्यात खाली म्हणतो आपण, बरोबर. मग आपल्याला जर उंच उडायचं असेल तर ग्राउंड स्टेटमधून वरती जातो, म्हणजे काहीतरी एनर्जी लागेल ना, सिंपल. सो ग्राउंड स्टेट म्हणजे सुरुवात आहे, तो तिथून एक्साइटेड मोडमध्ये, एक्साइटेड स्टेटमध्ये जर त्याला घालवायचं असेल तर त्याला काहीतरी एनर्जी लागेल. सो ती एनर्जी म्हणजे एक्साइटेशन एनर्जी. सेम तशीच एनर्जी म्हणजे बाइंडिंग एनर्जी. ओके, सो द मिनिमम अमाऊंट ऑफ एनर्जी किंवा द मिनिमम एनर्जी ऑफ an electron to free from, कुठून फ्री व्हायला पाहिजे त्याला, फ्रॉम न्यूक्लियस, टू फ्री फ्रॉम न्यूक्लियस. चला, बाइंडिंग एनर्जी सॅटेलाइटमध्ये असतं का, पृथ्वीपासून सॅटेलाइट वर सोडायचं असेल तर बाइंडिंगला टोटल एनर्जी द्यावी लागते तेवढ्याच अमाऊंटमध्ये. सो तो सॅटेलाइट फ्री होतो, फ्री फ्रॉम द अर्थ सरफेस, तसं फ्री फ्रॉम द न्यूक्लियस. सो इलेक्ट्रॉनला न्यूक्लियसपासून फ्री करण्यासाठी लागलेली एनर्जी म्हणजे कुठली, तर बाइंडिंग एनर्जी. सिंपल आहे, समजलं. नेक्स्ट, सेम आयनायझेशन एनर्जी. त्या इलेक्ट्रॉनला फ्रीज करायचं ना, आयनाइज करायचं आहे. ओके, सो इट इज ऑल्सो सिमिलर विथ बाइंडिंग एनर्जी. सो द मिनिमम एनर्जी given to an electron to set free from atom
किंवा टू सेट फ्री म्हणूया फक्त, टू सेट फ्री. इलेक्ट्रॉनला फ्री करण्यासाठी लागलेली एनर्जी म्हणजे कुठली? आयनायझेशन एनर्जी. बघा म्हणजे तिघांचाही अर्थ जवळपास कसा आहे? सेम आहे. ग्राउंडमधनं एक्साइटेडमध्ये गेला इलेक्ट्रॉन, न्यूक्लियसमधनं फ्री झाला इलेक्ट्रॉन, किंवा तो इलेक्ट्रॉन जस्ट फ्री होतोय. फ्री होतोय म्हणजे त्याला फिरायला राऊंड रोटेशन्स करण्यासाठी तो फ्री झाला. सो ह्या ज्या काही एनर्जीज दिल्या जातात त्या सगळ्या एनर्जीज म्हणजे these types of energy: excitation, binding, as well as ionization energies. Okay, so these are the energies of the electron in the particular atom, or we can say that in the hydrogen atom. Okay, जो आपला हायड्रोजन स्पेक्ट्रलचा जो पॉइंट आहे त्याच्यामधल्या ह्या काही डेफिनेशन्स आहेत. ओके, नेक्स्ट एक इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, एनर्जी लेवल्स अँड ट्रान्झिशन बिटवीन फॉर हायड्रोजन ॲटम. एनर्जी लेवल्स, एक डायग्राम आहे बघा, एनर्जी लेवल्स अँड ट्रान्झिशन बिटवीन फॉर हायड्रोजन ॲटम. ओके, किंवा ह्यालाच हायड्रोजन स्पेक्ट्रम ग्राफ किंवा डायग्राम म्हणायचं, हायड्रोजन स्पेक्ट्रम डायग्राम. मग आता ह्या डायग्राममध्ये काय असेल बघा, तर आपण जे 5 लाईन्स बघितल्या, ओके, तर त्या 5 लाईनचा स्टडी आपल्याला आता ह्या डायग्राममध्ये करावं लागेल. थोडंसं माझ्याबरोबर सगळ्यांनी डायग्राम करा. थोडीशी मोठी डायग्राम आहे, पण डायग्राम ड्रॉ केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की ही डायग्राम अशी का आहे ते. ओके, चला माझ्याबरोबर सगळ्यांनी ड्रॉ करा. सो मी इकडं वाय ॲक्सिस दाखवतो, फॉर एक्झाम्पल इकडं मी झेड ॲक्सिस दाखवतो असा. सो वाय ॲक्सिसला आपल्याला काय दाखवायला लागेल, तर एनर्जी दाखवायला लागेल, जी की EV मध्ये आहे. ओके, आणि एक्स ॲक्सिसला आपल्याला काय दाखवायला लागेल, तर प्रिन्सिपल क्वांटम नंबर, ज्याला की आपण N म्हणतो ना. ओके, नेक्स्ट. सो आता N इकडं दाखवतोय आपण. पहिल्यांदा काय करूया, आपण N ची व्हॅल्यू 1 करूया. सिंपल ना, 1 पासून सुरुवात करूया, ग्राउंड स्टेट म्हणूया आपण. मग मला सांगा N ची व्हॅल्यू 1 म्हणजे ती कुठली सिरीज असेल, तर त्या सिरीजला आपण लेमन सिरीज म्हटलं होतं, आठवतंय, जी अल्ट्राव्हायोलेट रिजनमध्ये मिळते आपल्याला. सो इथं लिहायचं लेमन सिरीज. UV लाईट्स मिळाले होते आपल्याला, UV, विजिबल, इन्फ्रारेड, आठवतंय, डिफरंट वेवलेन्थ्स मिळतात प्रत्येक लाईननुसार. का तर प्रत्येक लाईनची N ची व्हॅल्यू वेगळी असते, M ची व्हॅल्यू वेगळी असते, बरोबर. सो 1/λ हा फॉर्म्युला आठवतोय, R इंटू ब्रॅकेट 1/, लोअर मोस्ट ऑर्बिटचा स्क्वेअर, हायर मोस्ट ऑर्बिटचा स्क्वेअर. सो N लेमनसाठी 1 असतं ना, आणि M 2, 3, 4 एक्साइटेड स्टेट वाढत जातात. याच्या पुढच्या सेरीजसाठी N 2 होतो. ओके, सो फर्स्ट सेरीज इज लेमन सेरीज, दॅट इज N इज इक्वल टू 1. नाव सेकंड सेरीज इथं ड्रॉ करायची अशी, ज्याला N ची व्हॅल्यू 2 द्यायची. लेमन नंतर कुठली होती, बाल्मर, देन पाशन. N ची व्हॅल्यू 3 करायची, देन N ची व्हॅल्यू 4 करायची, अँड देन N ची व्हॅल्यू 5 करायची. ओके, म्हणजे N ची व्हॅल्यू काय होत चाललेली आहे, वाढत चाललेली आहे. आणि अगदीच जर सगळ्यात वरती गेलो तर आपण N ची व्हॅल्यू सगळ्यात हायेस्ट म्हणजे किती होऊ शकते, इनफायनाईट होऊ शकते. बघा N ची व्हॅल्यू 1 ठेवली, नंतर 2 केली, नंतर 3 केली, नंतर 4, 5 आणि अप टू अगदी वरती गेलो आपण, ह्या वरती लाईन्स आहेत अशा. सो अगदी N कुठपर्यंत जाऊ शकतो, N इनफायनाईटपर्यंत जाऊ शकतो. सो पहिली आपली सिरीज कुठली आहे, लेमन सिरीज. दुसरी सिरीज कुठली आहे आपली, बाल्मर, बरोबर का. तिसरी पाश्चन म्हटलं होतं ना आपण, बरोबर. नेक्स्ट ब्रॅकेट, आणि नेक्स्ट पी फंड म्हटलं होतं. सो ह्या अशा सिरीज आपण लिहून ठेवल्या ॲज पर द N. ओके, हे विजिबल होतं ना, विजिबल रिजन होता, आणि हे 3 होते, हे कसे होते, इन्फ्रा होते ना. हे मी सांगितलं होतं ऑलरेडी तुम्हाला. हे तिघांमध्ये जी काही वेवलेंथ मिळते ती इन्फ्रारेड रिजनमधली मिळते. ओके, सो दीज आर द लाईन्स अँड दीज आर द एनर्जी लेवल्स. आता सगळ्यात पहिली एनर्जी आपल्याला माहिती आहे, सगळ्यात पहिली एनर्जी आपण ज्याला E1 म्हणूया, किती असते, -13.6 ना, EV मध्ये लिहायचं आहे आपण. दुसरी एनर्जी किती होती, E2, -3.4. हे कसं आलं -3.4, 4 न डिवाइड केलं कुणाला, 13.6 ला. 4 न का डिवाइड केलं, कारण N ची व्हॅल्यू 2 आहे. सो En इज इक्वल टू -13.6 अपॉन N स्क्वेअर होतं, मगाशी मी इथं लिहिलं होतं.
ओके. सो यांच्या व्हॅल्यूवरती डिपेंड आहे. असं तुम्ही इथं 9 न डिवाइड करू शकता. सो 9 न डिवाइड केलं की -1.51 येते. पुन्हा 16 न डिवाइड करा. 16 डिवाइड केलं की -0.85 येतं. 0.85 -0.85. पुन्हा 25 न डिवाइड करा. -0.54 आहे बघा. ओके. सेम असं जर -0.38 येईल आणि सगळ्यात जास्त मग किती येईल? इन्फायनाईट म्हटलं की 0 येणार ना, बरोबर. कारण -13.6 आपण जर इन्फिनिटीनं जर डिवाइड केलं तर आपल्याला आन्सर कसं मिळेल? 0 मिळेल. सो सगळ्यात हायर मोस्ट याची काय एनर्जी झाली? 0 झाली. ओके, आपण असं म्हणूया. ठीक आहे, म्हणजे एनर्जी वाढतच चालले ना 0, आणि याच्याही पुढे गेलं तर सो इथपर्यंत आपण लिमिट ठेवलेलं ना, सेरीज लिमिट म्हटलं जातं याला. ओके, इथं वेवलेंथ शॉर्टेस्ट असेल ना सगळ्यात, लक्षात येते. सो वाढत वाढत चाललेलं आहे. इथे एनर्जी मॅक्सिमम झाली म्हटलं, 0 म्हणजे मॅक्सिमम ना -13.6 पेक्षा, आणि इथली वेवलेंथ कशी झाली? शॉर्ट झाली. इथं वेवलेंथ कशी असते? मॅक्सिमम वेवलेंथ असते. सो दिस इज नथिंग बट द हायड्रोजन स्पेक्ट्रम डायग्राम. इथपर्यंत समजलं का? बघा लाईन्स कशा काढल्या, एक्स लाईन्स कशी काढली, वाय लाईन कशी काढली. नेक्स्ट आता फक्त ट्रान्झिशन दाखवायचे. कसे? इथून इथपर्यंत ॲज वेल ॲज इथून इथपर्यंत ग्राउंड स्टेटला, या स्टेटमधनं ग्राउंड स्टेटला, या स्टेटमधनं ग्राउंड स्टेटला. बघा नेक्स्ट हे ट्रान्झिशन हायर मोस्टपासून लोअर मोस्टला दाखवायचे. बाकी काही नाही, फारसं असं यात काय वेगळं असं काही नाही आहे. ओके, सो डोंट वरी. बघा लेमनला वरून आलो ना आपण, सिमिलरली याला वरून आलो, कळतंय? ह्या स्टेटला, सिमिलरली या स्टेटला पण वरून आलो, तसंच या स्टेटला. मग हे असं काढलं तरी चालेल. लक्षात येते? सो वी कॅन यातली एक अजून अशी काढली तरी सुद्धा चालेल, काही हरकत नाही. शेवटी हायर मोस्ट ऑर्बिटमधूनच आपल्याला जायचं आहे असं आपण करतोय. अगदी यांच्या वरती 6, 7 आहे ना, म्हणून वरून खाली आपण आलो तरी चालू शकतं. बघा सो हे लक्षात आलं का? इथं यांची व्हॅल्यू 1 झाली, ही बाल्मर सिरीज आहे. इथे यांची व्हॅल्यू 2 झाली, यांची व्हॅल्यू 3, यांची व्हॅल्यू 4 आणि यांची व्हॅल्यू 5. सो 5ला सुद्धा आपल्याला काढलं तरी काढावं लागेल. समजलं? सो दिस इज नथिंग बट द हायड्रोजन स्पेक्ट्रम डायग्राम. समजलंय का? बघा सिंपल 5 लाईन्स ज्या आहेत त्या 5 लाईन्स आपण प्रिन्सिपल क्वांटम नंबर आणि एनर्जीच्या पद्धतीने एक ग्राफ ड्रॉ करतोय. ह्या 5 लाईन्स कुठल्या तर हायड्रोजन गॅस हीट केल्यामुळे रॅडिएशन्स बाहेर पडले आणि त्याच्यापासून डिफरंट वेवलेन्स म्हणजे ह्या डिफरंट लाईन्स बाहेर पडल्या. ह्याच्या पण वरती लाईन्स असतात ना, पण ह्यातल्या मेन पहिल्या 5 सांगितल्या, कारण ह्या पहिल्या 5च्या ज्या काही वेवलेन्स मिळतात त्या आपल्या जो स्पेक्ट्रम आहे इलेक्ट्रोमॅग्नेटिक रॅडिएशनचा, त्या स्पेक्ट्रममध्ये ह्या लाईन्स मिळतात. अँड दिस इज द स्टडी ऑफ हायड्रोजन स्पेक्ट्रम डायग्राम. आय होप की हे तुम्हाला समजलं असेल. इथं बघा यांची व्हॅल्यू अशी वरती वाढत चाललेली आहे. ओके, N1 2 3 4 असा होत चाललेला आहे. आता आपण थोडंसं पुढच्या पॉईंटमध्ये या फॉर्म्युल्यावरती कॉन्सन्ट्रेट करूया की हा फॉर्म्युला कसा आला आणि का आला. हा डायरेक्ट लिहिला होता ना आपण. मग यातला हा आर म्हणजे कोण? रीडबर्ग्स कॉन्स्टंट, लॅम्बडा म्हणजे वेवलेंथ, एन म्हणजे लोअर मोस्ट ऑर्बिट, एम म्हणजे हायर मोस्ट ऑर्बिट. सो हा फॉर्म्युला कसा आला याचा थोडासा स्टडी आता आपण करूया. ओके, सो चला हे सगळं व्यवस्थित, ही डायग्राम आणि हे जे काही बोर्डवरच्या डेफिनेशन्स वगैरे आहेत ते सगळं नीट लिहून घ्या. ओके, सो व्हॉट इज द हेडिंग? एक्सप्रेशन फॉर रीडबर्ग्स फॉर्म्युला. ओके, रीडबर्ग्स फॉर्म्युला ज्याला की आपण आर म्हटलं होतं. ओके, एक्सप्रेशन फॉर रीडबर्ग्स फॉर्म्युला. आता याची सुरुवात कशी करायची बघा. बोरचं तिसरं पॉस्ट्युलेट आपल्याला माहिती आहे. ओके, थर्ड पॉस्ट्युलेट ऑफ द बोर. बोर तिसऱ्या पॉस्ट्युलेटमध्ये काय सांगतो? हायर ऑर्बिटमधनं जेव्हा लोअर ऑर्बिटमध्ये इलेक्ट्रॉन ट्रान्झिट होतो, जम्प करतो, तेव्हा तो एनर्जी रॅडिएट करतो. सो ती एनर्जी किती रॅडिएट करतो? तर एच न्यू इतकी रॅडिएट करतो. बरोबर, म्हणजेच देअरफॉर आपण लिहू शकतो की एच न्यू इज इक्वल टू डेल्टा ई, म्हणजेच एच न्यू इज इक्वल टू ई एम मायनस ई एन. बघा समजतंय का? बरोबर आहे का? बघा मी लिहिलेलं दोन एनर्जीचा मी डिफरन्स लिहिला, एक हायर मोस्ट एनर्जी आणि एक लोअर मोस्ट एनर्जी. म्हणजे काय लिहिलं मी? एच न्यू इतकं लिहिलं. ओके, हाच फॉर्म्युला मी असा लिहू, देअरफॉर एच न्यू इज इक्वल टू किंवा सिन्स ई एम म्हणजे काय आहे? एनर्जी
ऑफ ॲन इलेक्ट्रॉन इन हायर म्हणजेच mth ऑर्बिट, बरोबर. आणि En काय लिहू मी, एनर्जी ऑफ ॲन इलेक्ट्रॉन इन लोअर nth ऑर्बिट ना, बरोबर आहे का बघा. mth म्हणजे हायर आणि nth म्हणजे लोअर लिहिलं. सो आपल्याला हा फॉर्म्युला समजला कसं आलं. सो तिसरं पॉस्ट्युलेट आपण इथं सुरुवात केलेली आहे बोरचं यूज करायला. नेक्स्ट देअरफॉर मी आता न्यू लिहितो. आपल्याला काय काढायचं आहे बघा, 1/λ फॉर्म्युला आठवत आहे. 1/λ इज इक्वल टू आर इंटू ब्रॅकेट 1/n स्क्वेअर मायनस 1/m स्क्वेअर. त्या फॉर्म्युल्यामधला 1/λ फाइंड करायचं आपल्याला. ओके, म्हणून मी फ्रिक्वेन्सी एका साईडला घेतली आणि हे असं लिहिलं, EM मायनस EN अपॉन EH लिहिलं. चालेल का बघा. काय लिहिलं मी, फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू EM मायनस EN अपॉन EH लिहिलं. पुन्हा मी फ्रिक्वेन्सीबद्दल C/λ लिहू. C/λ इज इक्वल टू EM मायनस EN अपॉन EH. चालेल. पुन्हा मला हा C इकडे घालावा लागेल. सो देअरफॉर 1/λ इज इक्वल टू EM मायनस EN अपॉन EH C लिहितो मी. चालेल का बघा. मला 1/λ मिळालं. आता EN पण आपण जनरल EN एनर्जी काढली होती बघा, काल एक एनर्जी काढलेली होती, एनर्जी टोटल एनर्जीचा फॉर्म्युला काढला होता, तो फॉर्म्युला आपण लिहूया. सो मायनस Z² M e⁴ मायनस Z² M e⁴ हे आपलं एक्सप्रेशन काल झालेलं आहे, अपॉन 8ε0 h², 8ε0² h² n². बघा 8ε0² h² n². हा फॉर्म्युला आपण काल फाइंड आउट केलेला आहे एनर्जीचा. आता काय करूया, ही एनर्जी दोघांसाठी लिहूया, EM साठी आणि EN साठी. आता EN साठी तर काय लिहिली, तशीच EM साठी लिहा. मग EM साठी किती येणार बघा, देअरफॉर 1/λ इज इक्वल टू EM साठी किती लिहायची, मायनस Z² M e⁴ अपॉन 8ε0² h² m². चालेल. पुन्हा मायनस आणि पुन्हा मायनस Z² M e⁴ अपॉन 8ε0² h² n². आणि अपॉन काय आहे, H आणि C आहे. बघा थोडंसं इथं कन्फ्युजन नको, व्हेरी सिम्पल. फक्त एनर्जीचा हा फॉर्म्युला खालचा आपण लिहिला, तो एनर्जीचा फॉर्म्युला मी एकदा M साठी आणि एकदा N साठी, बघा M साठी आणि N साठी पुट केला, बाकी काही नाही. नेक्स्ट आता आपण काय करूया, हे HC इथं ॲडजस्ट होईल बघा, ह्या H³ होईल आणि हा C इथं जाईल. ओके, आणि जेवढं कॉमन आहे तेवढं बाहेर घेऊया आपण. सो देअरफॉर 1/λ इज इक्वल टू काय येईल बघा, हे मायनस प्लस होईल. सो 1/n² प्लस होईल आणि 1/m² मायनस होईल. सो मी असं लिहू का बघा, Z² M e⁴ अपॉन 8ε0² h³ करतो मी, हा H आणि हा H कॅन्सल होणार नाही, तो मल्टिप्लाय होईल. हे m² आता आत घालूया, हा C घेतो मी इथं. मग ब्रॅकेटमध्ये काय राहील बघा, हा 1/n² जो प्लस झालाय ना मायनस मायनस, आणि हा मायनस राहिला बघा. सो Z² M e⁴ 8ε0² h³ इंटू C. चालेल. नेक्स्ट देअरफॉर 1/λ इज इक्वल टू, हे Z² मी बाजूला लिहितो आणि हे जेवढं दिसतंय ते बघा काय काय, आता सगळं कॉन्स्टंट आहे बघा. मास ऑफ इलेक्ट्रॉन आहे, इलेक्ट्रॉनवरचा चार्ज आहे, ε0 आहे, H प्लँक कॉन्स्टंट आहे, C वेलोसिटी ऑफ लाईट आहे किंवा वेलोसिटी ऑफ इलेक्ट्रोमॅग्नेटिक रेडिएशन आहे 3 × 10⁸. सो हे सगळेजण कॉन्स्टंट आहेत. सो सगळ्या कॉन्स्टंटबद्दल मी लिहितो R लिहितो. ओके, मग राहिलं काय ब्रॅकेटमध्ये 1/n² मायनस 1/m². सो दिस इज द फॉर्म्युला. मग ह्या सगळ्याला जर मी R कन्सिडर केलं तर व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ R. सो M e⁴ 8ε0² h³ इंटू C, वेअर R इज इक्वल टू किती आला R बघा आता, M e⁴
अपॉन 8 इप्सिलॉन नॉट स्क्वेअर एच क्यूब आहे बघा इथं आणि हा सी. ओके, सो हे सगळं सोडवायला आपल्याला जमेल. आता सोडवू शकतो आपण, पण काही गरज नाही, डायरेक्ट व्हॅल्यू तुम्ही लक्षात ठेवू शकता. सो 1.097 इंटू 10⁻7 मीटर इनवर्स. मीटर इनवर्स का? कारण 1 लॅम्बडा युनिट द्यायचं, बाकी सगळे कॉन्स्टंट आहेत. ओके, आता इथं झेड स्क्वेअर आला, आपण झेड म्हणजे काय म्हणतो, नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स म्हणतो, पण हायड्रोजनसाठी नंबर ऑफ इलेक्ट्रॉन्स 1च घ्यायचं, त्यामुळे हायड्रोजनसाठी काय हा झेड नाही लिहिला तरी चालतो. सो जनरल फॉर्म्युला झाला. आता ह्यात हायड्रोजनसाठी लिहायचं झाला तर मग आरचा फॉर्म्युला समजला का? सो दिस इज द एक्सप्रेशन, इथपर्यंत आपला आन्सर आहे. हे जे हेडिंग लिहिले ना आपण, सो दिस इज द एक्सप्रेशन ऑफ रीडबर्ग्स कॉन्स्टंट अँड दिस इज द व्हॅल्यू ऑफ रीडबर्ग्स कॉन्स्टंट. ओके, सो फॉर हायड्रोजन ॲटम, ओके, काय येईल फॉर्म्युला? 1 लॅम्बडा इज इक्वल टू आर इंटू ब्रॅकेट 1/n² मायनस 1/m². बघा आला का? पहिला जो आपण इमॅजिन केला होता अगदी पहिल्या लेक्चरला आपण हा फॉर्म्युला लिहिलेला होता. सो ह्या फॉर्म्युलावरून आपल्याला काय काढता येतं? वेवलेंथ काढता येते. मग हा फॉर्म्युला पुन्हा 5 लाईनसाठी वेगळा वापरतो ना आपण. बाल्मरसाठी काय घेतो? एनची व्हॅल्यू 1 घेतो, एमची व्हॅल्यू 2, 3, 4 घेतो. सॉरी, लेमनसाठी. पुन्हा बाल्मरसाठी एनची व्हॅल्यू 2 घेतो, पाश्चनसाठी एनची व्हॅल्यू 3 घेतो, ब्रॅकेटसाठी पुन्हा एनची व्हॅल्यू 4 घेतो, पीपनसाठी पुन्हा एनची व्हॅल्यू 5 घेतो. सो याच्यामध्ये मग चेंजेस करून आपण हे सगळं पुढं काढू शकतो. सो दिस इज द एक्सप्रेशन ऑफ रीडबर्ग फॉर्म्युला फॉर द हायड्रोजन ॲटम. समजलं का? बघा सगळ्यांना हे. याच्यामध्येच एक शॉर्टेस्ट वेवलेंथ कन्सिडर केली जाते बघा. शॉर्टेस्ट वेवलेंथची कन्सेप्ट आहे. शॉर्टेस्ट वेवलेंथ, शॉर्टेस्ट वेवलेंथ. मग प्रत्येक सेरीचे आपण काय काढू शकतो? शॉर्टेस्ट वेवलेंथ. लॅम्बडा यस म्हणतो मी त्याला, शॉर्टेस्ट वेवलेंथ. सो एक लक्षात ठेवा, शॉर्टेस्ट वेवलेंथ आपल्याला कधी मिळते? जेव्हा आपण वरती जातोय तेव्हा मिळते ना. वरती म्हणजे अगदी सगळ्यात वरती म्हणूया, म्हणजे हायेस्ट एक्साइटेड स्टेटला जातो. कारण जर ग्राउंड स्टेटला आपण थांबलो तर एनर्जी कशी असते? जास्त असते. एनर्जी जास्त असेल तर वेवलेंथ एनर्जी कमी असते. एनर्जी कमी असेल तर वेवलेंथ जास्त असते. मग जसं वरती जातो तशी एनर्जी वाढत चाललेली आहे, मग जसं वरती जातो तशी वेवलेंथ कमी होत चाललेली आहे. सो सगळ्यात हायर मोस्ट ऑर्बिट जर आपण कन्सिडर केलं तर त्याची वेवलेंथ ही कशी असेल? कमीत कमी असेल, म्हणजे शॉर्टेस्ट असेल. मग शॉर्टेस्ट वेवलेंथसाठी फिक्स लक्षात ठेवा, एमची व्हॅल्यू इनफायनाईट कन्सिडर करायची. मग मला सांगा, जर एम इनफायनाईट कन्सिडर केला तर हे निघून जाईल पूर्णपणे. मग राहिलं काय? देअरफॉर 1 लॅम्बडा यस इज इक्वल टू हे आर आणि अपॉन n². सो देअरफॉर लॅम्बडा यस इज इक्वल टू n² अपॉन आर. सो लॅम्बडा यसची व्हॅल्यू किती मिळाली? n² अपॉन आर मिळाली. सो दिस इज नथिंग बट द शॉर्टेस्ट वेवलेंथ. मग मला सांगा, तुम्हाला जर मी प्रश्न केला की लेमनची शॉर्टेस्ट वेवलेंथ किती असेल, तर यांची व्हॅल्यू किती टाकायची? 1 टाकायची. ओके, सो 1 अपॉन आर इज द शॉर्टेस्ट वेवलेंथ फॉर द लेमन. लक्षात राहील. याच्यावरून ह्या मी हवं तर इथं थोडंसं रब करतो. हे एक एक्झाम्पल सांगतो तुम्हाला मी. फॉर लेमन सेरीज, फॉर लेमन सेरीज, लेमनसाठी एन किती असतो? 1 असणार आहे, बरोबर. मग शॉर्टेस्ट वेवलेंथ फॉर लेमन सेरीज किती येईल सांगा? 1 अपॉन आर किंवा 1² अपॉन आर, म्हणजे 1 अपॉन आरच ना, बरोबर. सिमिलरली फॉर एक्झाम्पल बाल्मरसाठी लिहूया. बाल्मरसाठी एन किती असणार? 2 असणार. सो लॅम्बडा यस फॉर बाल्मर किती येणार आहे? सो 2चा स्क्वेअर, सो 4 अपॉन आर. चालेल का? सो वी कॅन राईट 4 अपॉन आर. सिम्पल आहे ना. मग असं तुम्ही पुढच्या सेरीजचं काढू शकता, साहजिक काढू शकता. बेसिक हा फॉर्म्युला ना. सो शॉर्टेस्ट वेवलेंथला एमची व्हॅल्यू काय करायची? इनफायनाईट पुट करायची. ओके, याला सेरीज लिमिट सुद्धा म्हटलं जातं. सो स्मॉलेस्ट वेवलेंथ इमिटेड इन ए सेरीज इज कॉल्ड एज सेरीज लिमिट. स्मॉलेस्ट वेवलेंथ इथे लिहितो. स्मॉलेस्ट वेवलेंथ ही एक डेफिनेशन लिहितं. स्मॉलेस्ट वेवलेंथ, ओके, इमिटेड इन ए सेरीज, इमिटेड इन ए series called as series limit, called as
सेरीज लिमिट. सो सेरीज लिमिट म्हणजे शॉर्टेस्ट वेवलेंथ. बघा समजली का डेफिनेशन. सो स्मॉलेस्ट वेवलेंथ, आणि स्मॉलेस्ट वेवलेंथ कधी असते जेव्हा तुम्ही हायर मोस्ट ऑर्बिटची व्हॅल्यू इन्फायनाईट कन्सिडर करा, सगळ्यात जास्त. सो एम इज इक्वल टू इन्फायनाईट पुट करायचं म्हणजे आपल्याला हा फॉर्म्युला मिळाला. मग हा फॉर्म्युला तुम्ही 5ही सेरीजसाठी काय करू शकता, लिहू शकता. राईट डाऊन. दिस इज अबाउट द रीडबर्ग्स कॉन्स्टंट अँड सेरीज लिमिट. चला एक पुढचा पॉइंट बघूया. द पॉइंट इज रिलेटेड विथ वन क्वेश्चन. एक क्वेश्चन टाइप आहे. शो दॅट फ्रिक्वेन्सी ऑफ फर्स्ट लाईन इन लेमन सिरीज. ह्या सगळ्याचा अर्थ समजेल तुम्हाला. इज इक्वल टू द डिफरन्स बिटवीन लिमिटिंग फ्रिक्वेन्सीज ऑफ लेमन अँड बाल्मर सिरीज. फर्स्ट लाईन कुठल्या सिरीजमधली, लेमनमधली. मग लेमन म्हटलं की एनची व्हॅल्यू 1 घ्यायची आणि फर्स्ट लाईन म्हटलं की एमची व्हॅल्यू 2 घ्यायची. 2 पासून सुरुवात होती ना, एमची व्हॅल्यू 2, 3, 4. पहिली लाईन म्हणजे एमची व्हॅल्यू 2 घ्यायची. ओके, लेमनसाठी. इज इक्वल टू लिमिटिंग फ्रिक्वेन्सी म्हटलं की एमची व्हॅल्यू इन्फायनाईट घ्यायची आणि 2 फ्रिक्वेन्सीचा डिफरन्स काढायचा. कोण कोण, एक लेमन आणि एक बाल्मर. सो हेच मी ब्रॅकेटमध्ये मुद्दा म्हणून लिहिलं. सो पहिल्यांदा आपण हे काढूया, फ्रिक्वेन्सी कुणाची, लेमनची. ओके, सो आपला पहिला फॉर्म्युला काय बघा, 1/λ इज इक्वल टू आपण असं लिहितो बघा, आर इंटू ब्रॅकेट 1/n² मायनस 1/m². हाच फॉर्म्युला आपण असा लिहिला तरी चालेल. फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू आर इंटू ब्रॅकेट 1/n² मायनस 1/m² लिहिलं तरी पण चालू शकतं. का तर हे फ्रिक्वेन्सीमध्ये c/λ आहे. सो आपण फ्रिक्वेन्सी इज इक्वल टू असं लिहिलं तरी चालेल. आता मला सांगा फॉर लेमन सेरीजसाठी लिहूया. फॉर लेमन सेरीज अँड फर्स्ट लाईन, पहिली लाईन म्हटले ना, मग लेमन सेरीज म्हटलं की एनची व्हॅल्यू 1 आणि फर्स्ट लाईन म्हटलं की सुरुवात म्हणजे कोण असतं, 2 असतं ना. सेकंड लाईन म्हटलं असतं तर m3 घेतला असतं आपण. सो m किती घेतला, 2 घेतला. सो देअरफॉर आपण मग घेऊया ह्याला, देअरफॉर फ्रिक्वेन्सीला ॲक्च्युली ह्याला लेमन म्हणूया किंवा फर्स्ट लाईन म्हटले म्हणून ठीक आहे. न्यू 1 म्हटलेलं आहे. इज इक्वल टू आर इंटू ब्रॅकेट 1/1 मायनस 1/4 केलेला आहे. ओके, सो देअरफॉर फ्रिक्वेन्सी 1 किती येईल बघा. सो आर इंटू ब्रॅकेट हे सॉल्व केलं तर हे 304 येईल. सो दिस इज आवर इक्वेशन 1. चालेल. सो पहिली फ्रिक्वेन्सी मिळाली लेमन सेरीज आणि फर्स्ट लाईन मिळाली. आता ही काढूया आपण फ्रिक्वेन्सी फॉर लिमिटिंग, फॉर सेरीज लिमिट आला ना इथं, फॉर सेरीज लिमिट. मला सांगा सेरीज लिमिटसाठी आपण एमची व्हॅल्यू काय कन्सिडर करतो, एम इज इक्वल टू इन्फायनाईट घेतो. ओके, सो देअरफॉर फ्रिक्वेन्सी कुणाची, सेरीज लिमिटची, लेमनची, इज इक्वल टू काय येणार सांगा, सेम असाच फॉर्म्युला. सो आर इंटू ब्रॅकेट 1/n². इथं एन किती असणार आहे, 1. ह्याच्यासाठी 1च असतो ना लेमनसाठी. सो 1/1 मायनस 1/∞ म्हणजेच 0. सो इट बिकम्स आर. इक्वेशन 2 म्हणूया. इथे काय Z² घेतलं तरी चालतं, नाही घेतलं तरी चालतं. आपण हे हायड्रोजन ॲटमसाठी लिहिले असं म्हणूया. Z² घेतलं तरी पण आन्सर शेवटी तेवढंच येणार आहे. पुन्हा फ्रिक्वेन्सी सेरीज लिमिटची पण कुणाची, आता बाल्मरची, इज इक्वल टू काय असणार फॉर्म्युला, आर इंटू ब्रॅकेट 1/n² मायनस 1/m². पण एम तर इन्फायनाईट घ्यायचा आहे. मग एन किती घ्यायचा इथं, बाल्मरसाठी एन किती असतो, 2 असतो. सो एन 2 येणार आणि एम इन्फायनाईट येणार. सो देअरफॉर फ्रिक्वेन्सी ऑफ सेरीज लिमिट फॉर बाल्मर इज इक्वल टू आर इंटू ब्रॅकेट 1/4 येणार म्हणजेच r/4. इक्वेशन नंबर 3 करूया. सो सबट्रॅक्ट 3 फ्रॉम 2 म्हणूया. ओके, सो देअरफॉर इन्फायनाईट लेमन मायनस इन्फायनाईट बाल्मर इज इक्वल टू दिस r minus r/4. So it becomes 4r minus r/4. So it becomes equal to 3r/4. ह्याला इक्वेशन नंबर 4 म्हणूया आपण. बघा, सो इक्वेशन 4 बघा आणि इक्वेशन 1 बघा. सो इथं मी कुठेतरी लिहितो आता. ओके, सो इथं लिहितो. सो फ्रॉम इक्वेशन 1 and 4 it is prove that आणि खाली लिहा न्यू 1 is equal to न्यू इन्फायनाईट लेमन मायनस न्यू इन्फायनाईट
बाल्मर. बघा समजला का प्रूफ. हा प्रूफ आपल्याला मिळाला. सिंपल आहे का. थोडंसं एखादी टर्म इथं लक्षात ठेवावी लागेल. बघा लेमनसाठी N1 घ्या आणि पहिल्या लाईनसाठी M2 घ्या. इक्वेशन 1 काढलं. सेरीज लिमिटसाठी कंपल्सरी M इन्फायनाईट घ्यायचा. N सेरीजवरती. आता बाल्मरसाठी लेमनसाठी N1 घेतला, बाल्मरसाठी N2 घेतला आणि ह्या दोघांची सबट्रॅक्शन केली आणि ही सबट्रॅक्शन पुन्हा एवढी आली, इक्वेशन 1 एवढी आली. म्हणून आपण लिहिलं की दिस इज द प्रूफ. ओके, सो दिस इज वन ऑफ द theoretical or we can say that one of the prove that question, show that question is there. ओके, सो काही मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स आहेत, त्याचं डिस्कशन आपण करूया. मी क्वेश्चन देईन समोर. पहिल्यांदा क्वेश्चन लिहून घ्या आणि त्याच्यानंतर मग त्याचं सोल्युशन बघूया. When an electron in hydrogen atom revolves in a stationary orbit, एका फिक्स ऑर्बिटमध्ये इलेक्ट्रॉन रिव्हॉल्व होतोय. मग ऑप्शन्स बघा. तर तो एनर्जी रेडिएट करेल का, तर नाही करणार. तर तो ट्रान्झिशन करत असेल तर एनर्जी रेडिएट करतो. सो इट विल नॉट रेडिएट द एनर्जी. सो डज नॉट रेडिएट एनर्जी. सो ए आणि बी ऑप्शन्स बघा, दोन्ही ऑप्शन्सपैकी आन्सर असणार आहे. मग ही सर्क्युलर मोशन झाली ना. मग सर्क्युलर मोशनमध्ये आपण विलॉसिटी काय म्हणतो, चेंज म्हणतो. फिक्स स्पीडनं फिरतोय पण विलॉसिटी कशी आहे, चेंज आहे. त्याचं स्पीड मॅग्निट्यूड व्हॅल्यू कॉन्स्टंट आहे पण वेक्टर विलॉसिटी असल्यामुळं विलॉसिटी चेंज होते असं आपण म्हणूया. सो डज नॉट रेडिएट लाईट थ्रू इट्स दो इट्स विलॉसिटी चेंजेस. बघा, सो ए ऑप्शन डज नॉट रेडिएट लाईट दो its velocity changes. Vector component है ना, so its velocity become changes. This is the answer. Question number first, A answer. Next. Next question बघूया. The radius of hydrogen atom in its ground state is of order of. सो रेडियस काढायचा. रेडियस, सो आर इज इक्वल टू, सो रेडियसचा फॉर्म्युला इप्सिलॉन नॉट h स्क्वेअर काल झालेला आपला अपॉन पाय m e स्क्वेअर. ओके, अँड इंटू n स्क्वेअर. रेडियस इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू n स्क्वेअर लिहिलो ना, पण इथं मात्र n ची व्हॅल्यू काय करायची आहे, ग्राउंड स्टेट म्हणलेला आहे. सो आपल्याला हे सॉल्व केल्यानंतर r ची व्हॅल्यू ऑर्डरमध्ये मिळेल. सो इट बिकम्स 10⁻⁸ सेंटीमीटर. हे फक्त करून बघा. ए ऑप्शन येतोय का याचं बघा. ओके, सो इफ द रेडियस इज इप्सिलॉन नॉट h स्क्वेअर अपॉन पाय m e स्क्वेअर इंटू n स्क्वेअर व्हेन वी पुट n इज इक्वल टू 1, का तर ग्राउंड स्टेट आहे ना. सो ग्राउंड स्टेटसाठी n ची व्हॅल्यू आपण 1 घेतो. बरोबर, पहिलं ऑर्बिट किंवा पहिली स्टेट म्हणतो. सो n जर आपण इथं 1 पुट केला तर राहिलं फक्त काय हे. सो इप्सिलॉन नॉट h पाय m e ह्या सगळ्या कॉन्स्टंट व्हॅल्यूज आहेत. सो ह्या इलेक्ट्रॉनच्या सगळ्या व्हॅल्यू जर पुट केलं तर आपल्याला नियर अबाउट रेडियसची व्हॅल्यू मिळेल आणि ती व्हॅल्यू मग किती मिळेल बघा, 10⁻⁸ सेंटीमीटर. ॲक्च्युली मीटरमध्ये मिळेल, त्याचं कन्व्हर्जन तुम्ही सेंटीमीटरमध्ये करू शकता. सो ऑप्शन ए दिलेलं आहे याचं. नेक्स्ट नेक्स्ट क्वेश्चन. An electron in first orbit of hydrogen atom moves in circular orbit of radius r with velocity v. The current through the loop. आता ॲक्च्युली हा फॉर्म्युला आपला झालेला आहे. v इज इक्वल टू 2πr अपॉन टी. सायक्लोट्रॉनमध्ये आपण हे बघितलं आहे बघा. ओके, सो v इज इक्वल टू 2πr अपॉन टी किंवा t इज इक्वल टू 2πr अपॉन v. t इज इक्वल टू 2πr अपॉन v. I इज इक्वल टू वॉट, रेट ऑफ फ्लो ऑफ चार्ज विथ रिस्पेक्ट टू टाइम. ओके, सो आपण टीच्या बद्दल आपल्याला फाइंड करायचं काय आहे, करंट फाइंड करायचं. सो ई व्ही अपॉन 2πr येणार. सो आय इज इक्वल टू क्यूच्या ऐवजी आपण ई म्हणलं. सो ई व्ही अपॉन 2πr, कारण आपण इथं जर टीची व्हॅल्यू 2πr अपॉन व्ही पुट केली तर व्ही वरती जाणार. सो आपल्याला करंटचा हा फॉर्म्युला मिळेल. आय इज इक्वल टू ई व्ही अपॉन 2πr. सो ऑप्शन ए आहे बघा. हा आपण सायक्लोट्रॉनच्या कन्सेप्टमध्ये पण हा फॉर्म्युला बघितलेला होता. सो करंट आय इज इक्वल टू ई व्ही अपॉन 2πr. सिंपल व्हिलॉसिटी इज इक्वल टू डिस्टन्स अपॉन टाईम प्रमाणे सॉल्व केलं. नेक्स्ट
पुढचाही सेम तसंच आहे बघा. द इलेक्ट्रॉन इन फर्स्ट ऑर्बिट ऑफ हायड्रोजन ॲटम विथ व्हेलॉसिटी 2.18 × 10⁻⁶ मीटर पर सेकंड. इफ द रेडियस ऑफ फर्स्ट ऑर्बिट इज 0.53 एम्स्ट्रॉंग यूनिट देन ऑर्बिटल करंट इज. हाच फॉर्म्युला यूज करा पुढच्यासाठी सुद्धा. सो I इज इक्वल टू EV/2πr. आता याच्यात आपल्याला V ची आणि R ची गरज आहे बघा. V म्हणजे काय, व्हेलॉसिटी आहे बघा, डिस्टन्स अपॉन व्हेलॉसिटी म्हणजे टाइम ना. सो V व्हेलॉसिटी इथं आणि R म्हणजे काय, रेडियस आहे. सो व्हेलॉसिटी दिलेली आहे. सो व्हेलॉसिटी इज 2.18 × 10⁻⁶. व्हेलॉसिटी इज 2.18 × 10⁻⁶ मीटर पर सेकंड. आणि R दिलेला आहे, रेडियस किती दिले बघा, 0.53 एम्स्ट्रॉंग यूनिट. 0.53 एम्स्ट्रॉंग यूनिट. सो इट बिकम्स 0.53 × 10⁻⁻10 मीटर. एम्स्ट्रॉंग युनिटचं कन्वर्जन आधी इथं तुम्हाला मीटरमध्ये करावं लागेल. मग बघा, व्हेलॉसिटीची व्हॅल्यू माहीत झाली, रेडियसची व्हॅल्यू माहीत झाली. या दोन व्हॅल्यू इथं पुट करा आणि करंटची व्हॅल्यू तुम्ही फाइंड आउट करू शकता. सो आन्सर 1.04 मिली एम्पियर येते का चेक करा. इथली तुम्ही ऑप्शन बी दिलेला आहे. सो 1.04 मिली एम्पियर. So check this answer of question number 4. Next, ratio of velocity in first orbit of hydrogen to speed of light is. Ratio of velocity in first orbit to the velocity of light म्हणजे थोडक्यात V1/c विचारलेला आहे बघा. V is what, velocity. पण पहिल्या ऑर्बिट मधली velocity म्हणून त्याला आपण नोटेशन वापरूया V1 आणि अपॉन स्पीड ऑफ लाईट. स्पीड ऑफ लाईट काय असतं, c असतं, इज इक्वल टू क्वेश्चन मार्क. तर आपल्याला V चा फॉर्म्युला माहित आहे किंवा Vn चा फॉर्म्युला माहित आहे. E², हा काल आपण सॉल्व केलेला बघा. E² अपॉन ट्वाइस इप्सिलॉन नॉट Hn. हा फॉर्म्युला आपण सॉल्व केला होता किंवा आपण व्हेलॉसिटी आणि n मध्ये इनव्हर्सली प्रोपोर्शनल असतं हे आपण कालच्या लेक्चरला सॉल्व केलेलं आहे. बट फॉर फर्स्ट ऑर्बिट आपण म्हणूया इथं ग्राउंड स्टेट, थोडक्यात n ची व्हॅल्यू 1 असेल. सो V1 किती मिळेल आपल्याला, n पुट केलं 1. सो E² अपॉन ट्वाइस इप्सिलॉन नॉट H मिळेल. मग ह्याला आपण c न डिवाइड करूया. मग इथं पण c न डिवाइड केलं पाहिजे ना. c शेवटी कॅन्सल होईल पण आपल्याला हे पाहिजे ना. सो आपल्याला जे पाहिजे त्याची ॲडजस्टमेंट करतोय आपण. ओके, सो V1/c आपण केलं तयार. सो हा c इथं लिहिला म्हणून तो इकडे लिहिला. सो आपल्याला क्वेश्चन आन्सर मिळालं E² अपॉन twice epsilon naught H into c. So you can check E² upon twice epsilon naught H into c. So हा ऑप्शन कुठं आहे का बघा. सो हा ऑप्शन तुम्ही डी ऑप्शन चेक करा. E² upon twice epsilon naught H into c. सो आपण याला डी म्हणू शकतो. ओके, सगळ्यांनी व्यवस्थित चेक करा. सगळे आन्सर्स मी इथे ठेवलेले आहेत. तुम्ही आधी व्यवस्थित क्वेश्चन दिल्यानंतर क्वेश्चन लिहा आणि त्याच्या खाली मग हे आन्सर तयार करा. नेक्स्ट, हे सगळे CETचे क्वेश्चन्स आहेत. ऑल द क्वेश्चन्स आर फ्रॉम CET एक्झामिनेशन्स. फर्स्ट ऑर्बिट व्हेलॉसिटी ऑफ इलेक्ट्रॉन इज 2.1 × 10⁻⁶ मीटर पर सेकंड. देन द व्हेलॉसिटी ऑफ थर्ड ऑर्बिट इलेक्ट्रॉन इज. व्हेलॉसिटी आणि ऑर्बिट मधलं रिलेशन याच्यावरून सांगूया किंवा आपण काल जो फॉर्म्युला फाइंड आउट केलेला आहे त्याच्यामध्ये पण हेच रिलेशन होतं बघा, की व्हेलॉसिटी आणि नंबर ऑफ ऑर्बिटमध्ये कसं रिलेशन आहे, इनव्हर्सली प्रोपोर्शनल रिलेशन आहे. मग आता इथं काय करूया आपण, हा फॉर्म्युला दोघांसाठी लिहूया. एक ऑर्बिट्स बघा कुठले कुठले आहेत. एक पहिलं, तिसरा आणि पहिलं दिलेलं आहे. सो फर्स्ट अँड थर्ड म्हणूया. मग पहिल्या ऑर्बिटसाठी कसं लिहायचं, V1 इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू 1/n1 लिहायचं. आणि ह्या तिसऱ्या ऑर्बिटसाठी कसं लिहायचं, V3 इज डायरेक्टली प्रोपोर्शनल अपॉन n3 लिहायचं. सिंपल. दोन्ही आपण डिवाइड करून बघूया. ठीक आहे, इथं लिहितो मी. सो V1 अपॉन V3 इज इक्वल टू n3 अपॉन n1 येणार ना, बरोबर का, रिव्हर्स लिहावं लागेल ना. सो n3 अपॉन n1. सो आपल्याला काढायचं आहे कोण, V3 काढायचं. सो V3 हा पलीकडे घ्या. सो V3 जर पलीकडे घेतला तर हे होणार आहे V1 n1 अपॉन n3 होणार. चालेल का बघा. ठीक आहे. मग आता V1 दिलेलं आहे बघा. V1 2.1 × 10⁻⁶, 2.1 × 10⁻⁶. आणि n1 किती, 1 आणि n3 किती, साहजिकच 3 ना,
कारण पहिलं ऑर्बिट आणि तिसरं ऑर्बिट ना. सो मग हे आपण सॉल्व्ह केलं की आपल्याला तिसऱ्या ऑर्बिटमधली व्हेलॉसिटी मिळेल. सो आन्सर इज डी आन्सर 0.7 × 10⁶ मीटर पर सेकंड. सो डी इज द आन्सर. बघा, सो नेक्स्ट क्वेश्चन जो आहे तो व्हेलॉसिटी आणि प्रिन्सिपल क्वांटम नंबर आपण जे म्हणतो n त्या दोघांमधल्या रिलेशनवरती आहे. सो याचं डी ऑप्शन येते का फक्त, हे मग तुम्ही स्वतः सॉल्व्ह करा. ओके, नेक्स्ट घेऊया. इकडलं थोडंसं मी रब करतो हे हवं तर. चलो नेक्स्ट. द आयनायझेशन पोटेन्शियल ऑफ ए हायड्रोजन ॲटम इज 13.6 EV. आता आयनायझेशन पोटेन्शियल म्हणलेलं आणि तेही 13.6 EV मध्ये दिलेलं आहे. सो EV म्हणजे काय, एनर्जी आहे ना. ओके, सो ग्राउंड स्टेटची एनर्जी आहे बघा ही 13.6. सांगतो मी हवं तर. व्हॉट विल बी द एनर्जी ऑफ द ॲटम करस्पॉन्डिंग टू n इज इक्वल टू 2. ॲक्च्युली याचा आन्सर तुम्हाला तर डायरेक्ट माहीत पाहिजे, पण आपला फॉर्म्युला मी आधी सांगतो. En इज इक्वल टू -13.6 अपॉन n² EV मध्ये. त्याचे z² पण होतं, पण त्याची काय हायड्रोजनसाठी घ्यायची गरज नाही. सो हा बेसिक फॉर्म्युला आहे. सो हे पहिल्यासाठी आपल्याला माहित आहे की n ची व्हॅल्यू 1 असेल तर हे -13.6 EV दिलेलं आहे. पण आता दिलंय किती, ते प्लस दिलेलं आहे ना. म्हणजे मला सांगा, ही एनर्जी जर ओव्हरकम करायची असेल तर आपल्याला +13.6 द्यावी लागेल ना. तर त्याला आयनायझेशन पोटेन्शियल असं म्हणलेलं. म्हणजे ती एक प्रकारची काय आहे, एनर्जी आहे. म्हणजे तुम्हाला E1 जर एवढा असेल तर पुढची स्टेट कुठली दिली बघा, तर पुढची स्टेट आहे n इज इक्वल टू 2. सो n इज इक्वल टू 2 चा अर्थ काय बघा, 2 चा स्क्वेअर झाला. म्हणजे ह्याला 4 न काय करावं लागेल, डिवाइड करायला लागेल. सो 13.6 अपॉन 4 × EV करावं लागेल. ओके, सो 4 ने डिवाइड केलं तर किती होईल सांगा. सो -3.4. सगळे आन्सर मायनसमध्ये आहेत बघा. 3.4 का आलं. ओके, सो ग्राउंड स्टेटची जेवढी एनर्जी आहे तेवढी एनर्जी आता वर जसं जातो तशी ती वाढत जाते. म्हणजे आधी 13.6 होती, ती आता -3.4 झाली. म्हणजे ॲक्च्युली ही -13.6 आहे. सो ही किती झाली, -3.4. म्हणजे एनर्जी आपण काय म्हणलो होतं की वाढत वाढत जाते. जसजसे ग्राउंड स्टेटपासून आपण एक्साइटेड स्टेटमध्ये जसं जातो तशी एनर्जी काय होत जाते, असं आपण म्हटलं होतं की ती वाढत जाते. ओके, सो दिस इज द आन्सर. सो वी कॅन हॅव बी ऑप्शन. याला बी ऑप्शन म्हटलं तरी चालेल. चला नेक्स्ट घेऊया. पुढचाही CETचाच क्वेश्चन आहे बघा. फॉर द हायड्रोजन ॲटम the energy of radiation emitted in the transition from 4th excited state to 2nd excited state according to Bohr's theory is. एनर्जी मधला डिफरन्स काढायचा आहे बघा इथं, एनर्जी मधला डिफरन्स. सो दोन एनर्जीज पहिल्यांदा आपल्याला काढाव्या लागतील. एक 4th एक्साइटेड स्टेट, पहिली जी आहे ती 4th एक्साइटेड स्टेट म्हणतो मी. मग तुम्हाला मी सांगितलं होतं जर 4th एक्साइटेड स्टेट असेल तर n ची व्हॅल्यू किती लिहायची, 5 लिहायची. आणि नेक्स्ट आहे 2nd एक्साइटेड स्टेट, 2nd एक्साइटेड स्टेट. सो सेकंडसाठी n ची व्हॅल्यू किती लिहायची, 3 लिहायची. बरोबर. नेक्स्ट आता ह्या दोन एनर्जीज काढूया आपण. सो पहिल्यांदा काढूया आपण E5 म्हणूया. 5th नंबरचं जे एक्साइटेड स्टेट आहे म्हणजे 4th एक्साइटेड स्टेट म्हणजे n ची व्हॅल्यू 5 आहे, त्याची आपण E5 करूया सर. सो E5 ची व्हॅल्यू किती घ्यायची बघा, आपलं फॉर्म्युला काय, हाच फॉर्म्युला इथं घेऊया. ओके. सो -13.6 म्हणजे E1 आहे ना. सो E1 अपॉन 25 म्हणतो मी, चालेल. E1 अपॉन 25 का म्हटलं, कारण n². सो n किती आहे, 5 आहे. सो 5चा स्क्वेअर आपण केला डायरेक्ट. नेक्स्ट E3 घेऊया. E1 आपण किती घ्यायची, 3चा स्क्वेअर म्हणजे 9 घ्यावा लागेल. सो E5 आणि E3 आपण एवढ्या फॉर्ममध्ये घेऊ शकतो. बरोबर आहे का बघा. 13.25 मायनस चालेल. सो आता आपल्याला सबट्रॅक्शन करावी लागेल, डिफरन्स घ्यावा लागेल. कुणाचा, E5चा आणि E3चा.
सो E1/25 मायनस E1/9 म्हणूया, चालेल. सो याचा ऑप्शन आहे बघा सी आलेलं आहे, 0.967 आलेला आहे. आता E1 तर 13.6 घ्या, इथं EV मध्ये आहे ना हे सगळं. सो येणारा आन्सर पण EV मध्ये असेल. सो सी ऑप्शन 0.967. 0.967 येस EV मध्ये दिलेलं आहे. सो MHTCET 2015चं हे एक्झाम्पल आहे. सो ऑप्शन सी इज करेक्ट फॉर दिस क्वेश्चन. बघा समजलं का. सो दिस इज अबाउट सम what we can say that multiple choice questions regarding the atomic structure. ओके, सो हे सगळे व्यवस्थित सॉल्व करा. इथं थांबूया आपण. सो आजच्या लेक्चरला बघा काय काय बघितलं आपण. आजच्या लेक्चरला थोडंसं हायड्रोजन स्पेक्ट्रमचा स्टडी केला, बरोबर. कारण हायड्रोजन स्पेक्ट्रम हा बोर्स पॉश्युलेट्स नंतरचा हा महत्त्वाचा पॉईंट आहे. त्यासाठी आधी तुम्हाला बोरचे 3 पॉश्युलेट्स किंवा नक्की काय हे हायड्रोजन आहे, स्पेक्ट्रल लाईन्स कशा तयार होतात, मग ते वेव्हलेंथ, फ्रिक्वेन्सी, रिजन कुठले कुठले होते, याचा थोडासा स्टडी तुम्हाला समजला पाहिजे. ग्राउंड स्टेट म्हणजे काय, एक्साइटेड स्टेट म्हणजे काय, सेरीज लिमिट म्हणजे काय, एनची व्हॅल्यू एमची व्हॅल्यू कशी ॲडजस्ट करायची, ह्या टेक्निक्स याच्यावरनं तुम्हाला समजल्या पाहिजे. त्याच्यानंतर रीडबर्ग्स कॉन्स्टंट एक आपला इम्पॉर्टंट होता, त्याचं एक्सप्रेशन कसं आलं, किंवा एक शॉर्टमध्ये मी शो दॅट एक क्वेश्चन टाईप दिलेलं होतं, ते एक प्रॅक्टिससाठी ते कसं आलं, म्हणजे त्याच्यावरनं तुम्हाला कळेल की सेरीज लिमिट कसं पुट केलं जातं, किंवा फर्स्ट लाईन कधी म्हटलं जातं, बाल्मर सेरीज असेल, लेमन सेरीज असेल तर एन आणि एमच्या व्हॅल्यू कशा घेतल्या जातात, याचा स्टडी तुम्हाला त्याच्यामध्ये करता येईल. ओके, सो त्या रेफरन्ससाठी तुम्हाला ते दिलेलं होतं. आणि त्याच्यानंतर हे काही 5-6 MHTCETचे फक्त क्वेश्चन्स होते. सो ते क्वेश्चन्स तुम्हाला इथं मी डिस्कस केले. सो तुम्ही हे सगळ्या थेरीच्या नोट्स व्यवस्थित फाइंड आउट करा. बुक असेल रेफरन्सला तर बुक घ्या, पण ह्या मी जेवढ्या देतोय तेवढं पॉईंट वाईज सगळ्या नोट्स तुम्ही स्वतः प्रिपेअर करायच्या आहेत. आणि याच्यानंतर मग हे जे काही क्वेश्चन्स होते हे सगळे क्वेश्चन्स आधी लिहा आणि ह्या क्वेश्चनच्या खाली त्याचा आन्सर तयार करा आणि मग स्टेप बाय स्टेप करा. मी या टॉपिकचे सुद्धा काही क्वेश्चन्स आहेत ते मग तुम्हाला नंतर दिन हवं तर ॲट द एंड ऑफ टॉपिक, कारण टॉपिक तसा थोडासा कॉम्प्लिकेटेड आहे. केमिस्ट्री फिजिक्स असा मिक्स टॉपिक आहे, त्यामुळे याच्यामधले थेरी क्वेश्चनसुद्धा जास्त इम्पॉर्टंट आहेत. त्यामुळे थोडंसं मग मी बोर्ड रिलेटेड त्याचे क्वेश्चन्स आधी मी स्वतः काढतो आणि मग ते तुम्हाला देतो, मग त्याचा तुम्ही अभ्यास करा. ओके, सो आजचं लेक्चर तुम्हाला समजलं असेल. काही समजलं नसेल तर त्या शंका लिहून ठेवा, आपण त्याच्यावरचं डिस्कशन पुन्हा करूया. पण थोडंसं इमॅजिनेशन किंवा कन्सेप्च्युअल करायचा प्रयत्न करा. प्रॅक्टिकली विचार करा की ठीक आहे हे असं असं असेल, हे अशा स्टेट्स असतील वगैरे, असं थोडंसं इमॅजिन आणि प्रॅक्टिकल इमॅजिनेशन करायला शिका. म्हणजे कुठेतर मग हे थोडंसं समजत जाईल, मग याच्या रिलेटेड क्वेश्चन्स समजतील. लास्ट सिलेबसला सुद्धा हा टॉपिक इम्पॉर्टंट होता. आता थोडासा यातला पार्ट ड्युअल नेचर ऑफ रेडिएशन अँड मॅटरमध्ये घालवला आणि काहीचा पार्ट इथं ठेवलेला आहे. त्यामुळं इम्पॉर्टंट टॉपिक आहे. जेवढ्या पद्धतीनं तुम्हाला सोप्या सांगता येईल तेवढं मी सांगायचा प्रयत्न करतो आहे. तुम्हीही तसाच अभ्यास करायचा प्रयत्न करा. ओके, सो आजच्या लेक्चरला आपण थांबूया. नेक्स्ट लेक्चरला याच्यामधला पुढचा जो पार्ट आहे तो घेऊन या. तोपर्यंत हे लेक्चर, मागचं लेक्चर व्यवस्थित अभ्यास करा, कारण स्टेप बाय स्टेप हे सगळं पुढं जातं, तसं मागचं सुद्धा तुमचं तेवढं कवर होणं गरजेचं आहे. सो थांबूया आपण आजच्या लेक्चरला. पुढच्या लेक्चरला भेटूया याच्यामधला पुढचा पॉईंट घेऊन. तोपर्यंत अभ्यास करा आणि काही शंका असतील तर मग तशा त्या मला तुम्ही विचारा, आपण त्याच्यावरती डिस्कशन करूया. थँक्यू सो मच.